हाय फ्रेंड्स, वेलकम टू आग्रीरॉक्स। आज आपण करतोय कुरकुरीत बोंबील भजी। त्यासाठी मीठ घेतलेलं आहे, हळद, धणा पावडर, लाल तिखट मसाला आणि हे बोंबील घ्यायचे आहेत, आलं लसणाची पेस्ट, लिंब, बोंबीलचे तुकडे आपण असे कापून घ्यायचे आहेत। बोंबीलला आता आपण मसाला लावून घेणार आहोत। त्यासाठी बाउलमध्ये पाव चमचा हळद, 2.5 चमचा लाल तिखट मसाला, आणि पाव चमचा धणा पावडर घ्यायची आहे, अर्धा चमचा आला लसणाची पेस्ट, आणि हे आपले बोंबील आपण घालून घेणार आहोत। पाव लिंबू पिळून घ्यायचा आहे त्यावर, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे। 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे। कॉर्नफ्लॉवर अगदी थोडंसंच घालायचं आहे। सगळं चांगलं कोटिंग झाल्यावर बोंबील 5 ते 10 मिनटं मॅरिनेट करत ठेवायचे आहेत। 10 मिनटानंतर गरम तेलामध्ये बोंबील आपण फ्राय करून घेणार आहोत। आपलं तेल तापलेलं आहे, एक एक करून आपण बोंबील सोडत आहोत। दोन्ही बाजूने चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, आणि बोंबील तळताना नेहमी गॅस आपण फास्टच ठेवणार आहोत। त्यामुळे आपले बोंबील अगदी कुरकुरीत होतात। खाण्यासाठी तयार आहे बोंबील भजी।